स्टूडेंट टू दी नेक्स्ट लेक्चर ऑफ सेट थ्योरी एंड लॉजिक लेक्चर सीरीज. इन दिस लेक्चर वी आर गोइंग टू डिस्कस ए न्यू चैप्टर रिलेशंस एंड फंक्शंस. सो लेट्स स्टार्ट विथ इट. सो फर्स्ट ऑफ ऑल लेट्स डिफाइन द डेफिनेशन ऑफ प्रोडक्ट ऑफ सेट्स. डेफिनेशन: Let A and B be any two given sets. The product of A and B is defined as the set containing all order pair A comma B, where A belongs to A and B belongs to B, and it is denoted by the symbol A cross B. This is the symbol for denoting the product of A cross B. And A cross B is nothing but the collection of all the order pair AB, where A belongs to A and B belongs to B. That means if we have given two sets, suppose we have given A sets, then B set, both are the any two given set. The product of AB is defined by A cross B, and it is the set containing all order pair of the type AB. That means A cross B contains the order pair of the type AB, where A belongs to A, B belongs to B, and it is denoted by A cross B, and it is read as A cross B. Okay, the product A cross B sometimes called direct product or Cartesian product. For example, suppose we have given example A is equals to the set of collection 1, 2, 3, and B is the set contains A, B. Then A cross B is take first element from this one and take all the elements from B and make the order pair. Here we have A, here we have B. Then A cross B is 1 A and B ghaise, manje 1 A order pair 1 A, then 1 kon B order pair 1 B, then for 2 A order pair 2A, order pair 2B, order pair 3A, order pair 3B. This is the product of A and B and read as A cross B. Now how we can calculate B cross A? B cross A can be written as A1, A2, A3. That means in order pair A1, A2, A3 for B. As here B is at first position, so we have to take first element from this set B. After A, taking A, we take B. For B, we get order pair B1, B2, B3. A1, A2, A3, B1, B2, B3. Okay. Now, how we can calculate A cross A? For 1, take 1, 2, 3. For 2, take 1, 2, 3. For 3, take 1, 2, 3. That means, इते कुंते कुंते order pair 1, 1, 1, 2, 1, 3. 2 साथी 2, 1, 2, 2, 2, 3. 3 साथी 3, 1, 3, 2 and 3, 3. From above example, A contains 3 elements. एक लक्षा ताला सेल, A कड़े किती elements है 3. B कड़े किती elements है 2. सो ए क्रॉस बी कडे टोटल एलिमेंट्स कॅल्क्युलेट केले तर किती येतील? 1, 2, 3, 4, 5 आणि 6. म्हणजे ह्या दोघांच्या टोटल नंबरचा काय असणार आहे? प्रॉडक्ट असणार आहे. ए कंटेन्स 3 एलिमेंट्स, बी कंटेन्स 2 एलिमेंट्स, हेन्स ए क्रॉस बी कंटेन्स 3 क्रॉस 2 इज इक्वल्स टू 6 एलिमेंट्स. इन जनरल, हाऊ वी कॅन से इन जनरल, इफ ए कंटेन्स m एलिमेंट्स, B contains n elements, then A cross B has m cross n. That means m into n elements. म्हणजे दोघांचा काय असणार आहे? प्रॉडक्ट असणार आहे. एमसीक्यू साठी इम्पॉर्टंट असेल mn elements. नोट इज A cross B has infinite elements. If either A or B has infinite elements. A cross B कडे इन्फायनाईट एलिमेंट्स केव्हा असतील? आयदर A कडे किंवा B कडे काय असणार आहेत? इन्फायनाईट एलिमेंट्स असणार आहेत. जर A कडे किंवा B कडे जर इन्फायनाईट एलिमेंट्स असतील तर ते ऑर्डर पेअर इन्फायनाईट तयार होऊन जातील ना आपल्याकडे. सो A cross B हॅज इन्फायनाईट एलिमेंट्स इफ देअर
are either A or B has infinite elements. Now example first, let A is equals to ABC, B contains DE, C contains A comma D. Then find A cross B, A cross B union C, A intersection B cross C, then B cross A, then A intersection C cross B, then A cross B minus C. This is the symbol for B minus C. That means we have to eliminate those elements from B which are present in C. म्हणजे आपल्याला B मधून असे एलिमेंट इलिमिनेट करायचे जे C मध्ये प्रेझेंट आहेत. ओके, B मधलेच एलिमेंट असणारे टोटली, फक्त B मधून कोणते एलिमेंट आपल्याला रिमूव्ह इलिमिनेट करायचे जे C मध्ये प्रेझेंट आहेत. सो हाऊ वी कॅन कॅल्क्युलेट A क्रॉस B? वी हॅव A क्रॉस A ऍज ए बी सी अँड B ऍज डी ई. सो फॉर A वी टेक डी ई, सो ए डी ए ई, दीज आर टू पेअर्स. फॉर B वी टेक डी ई, सो बी डी अँड बी ई. फॉर C वी टेक डी अँड ई, सी डी अँड सी ई. सो इन कर्ली ब्रॅकेट वी गेट दी एलिमेंट्स ऑर्डर पेअर ए डी ए ई बी डी बी ई सी डी सी ई. नाऊ हाऊ वी कॅन कॅल्क्युलेट B क्रॉस A? सेम वे, take D and for D we have to take ABC, DA, DB, DC. Take E and take, for E take ABC. So we get EA, EB, EC. Okay? Now third one is, what is we have to calculate? A cross B union C. So first of all we have to calculate B union C. So here we have A as A in curly bracket ABC. This cross as same way. Now B union C. So how we can calculate B union C? This is B, this is C. So B union C मध्ये कोणते एलिमेंट येतात? सगळे एलिमेंट येतात, फक्त जे दोघांमध्ये प्रेझेंट असतील ते एकदाच लिहायचे. ओके, सो A आहे, सो हिअर A, हिअर D दोघांमध्ये प्रेझेंट आहे, सो एकदाच लिहिला तो, आणि इथला E. ओके, सो B वी गॉट B union C as A D E. Hence A cross B union C as A B C cross A D E, and we can directly write it as, we can directly write it as A A, this is first pair, then A D A E, then B A B D B E, these three pairs. Okay, now next C A C D C E, C A C D C E. So total number of elements in here, A has 3 elements, B union C has 3 elements, so 3 into 3 is 9. So A cross B union C has total 9 number of elements. Okay, now next is fourth, A intersection C cross B. So how we can calculate A intersection C? So इंटरसेक्शन मध्ये कोणते एलिमेंट येतात? जे दोघांमध्ये प्रेझेंट असतात तेच एलिमेंट येतात. ओके, सो ए इंटरसेक्शन सी मध्ये बघा, इथे ए प्रेझेंट आहे, इथे ए प्रेझेंट आहे, बी आणि सी आणि डी टोटल काय डिफरंट एलिमेंट आहेत. ओके, सो ए इंटरसेक्शन सी इज इक्वल्स टू इन कर्ली ब्रॅकेट ए. ओके, देन B as DE. So A intersection C cross B is equals to, for A we have to take DE. So ADE. These are the just two pairs. Now next is fifth example is A intersection B cross C. So A intersection B has no common elements. This is A, this is B. There is no common element between A and B. So their intersection must be phi. Now next is C. C contains AD. So A intersection B cross C. इथे एक पण एलिमेंट प्रेझेंट आहे, म्हणजे ऑर्डर पेअर तयार होईल का इथे? नाही. सो A intersection B cross C is an empty set. Now next is sixth example, A cross B minus C.
So we have A like this. We have B as B ka aplyakade B is equals to D comma E. C is equals to A comma D. So B minus C is equals to, so we have to element from B which are present in C. So from B D is present in C. So we have to eliminate D and E is not present in C. So we get here E. B minus C म्हणजे B मधले असे एलिमेंट एलिमिनेट करायचे जे C मध्ये प्रेझेंट आहे. सो इथे D आणि D प्रेझेंट होता, सो D एलिमिनेट केला आणि E C मध्ये प्रेझेंट आहे म्हणून इथे काय लिहिला जस्ट आपण E. सो वी गेट A क्रॉस B मायनस C इज इक्वल्स टू, हियर वी गेट जस्ट ए सिंगल टन E. सो A क्रॉस B इन C, B मायनस C एज A E B E C E. सो टोटल नंबर ऑफ एलिमेंट प्रेझेंट इन A क्रॉस B मायनस C आर 3. ओके, नाउ नेक्स्ट इज रिलेशन. फॉर दॅट वी हॅव टू अंडरस्टँड व्हॉट इज मीन बाय रिलेशन. सो कन्सिडर A इज इक्वल्स टू, दिस इज द कलेक्शन ऑफ बॉयज अँड B इज द कलेक्शन ऑफ गर्ल्स. सो A इज द कलेक्शन ऑफ 4 बॉयज अँड नेम देम एज मोहन, सोन, डेव्हिड अँड करीम. नाव B इज द कलेक्शन ऑफ गर्ल्स. टोटल नंबर ऑफ गर्ल्स प्रेझेंट इन B आर 3 अँड देअर नेम्स आर रिटा, मॅरी अँड फातिमा. ओके, सो वी हॅव टू डिफाईन द रिलेशन बिटवीन दीज टू सेट्स. वी हॅव टू डिफाईन द रिलेशन बिटवीन A अँड B. दॅट मीन्स वी हॅव टू डिफाईन द रिलेशन बिटवीन बॉयज अँड गर्ल्स. सो वी हॅव ऑलरेडी गिव्हन that Rita has two brothers and name them as Mohan and Sohan. Now Mary has one brother name as David and Fatima has one brother and his name is Karim. Okay, now we have defined the relation R as is a brother of. This is the relation what we have given. Relation R is a brother of between the members of A and B. Between the members of A and B. Then clearly we know that Mohan is a brother of Rita, Sohan is a brother of Rita, David is a brother of Mary and Karim is a brother of Fatima. Okay? So Mohan is a brother of Rita. So how we can write Mohan R Rita, David R Mary, Karim R Fatima. Okay, lakshat yete baga relation kay given hai aplyala is a brother of. Okay, so Mohan kona cha brother hai? Rita cha. So Mohan is a brother of Rita. Okay, Rita. So we can write Mohan R Rita, David R Mary, Karim R Fatima. Okay, now after removing R between two names, that means we have to remove this R between two names. This can be written in the form of order pair as R remove केल्यानंतर आपण ते बघा मोहन रिताचा भाऊ आहे. सो आपण कसं लिहू शकतो ऑर्डर पेअर मध्ये मोहन कॉमा रिता. ओके, सोहन कॉमा रिता, डेव्हिड कॉमा मॅरी, करीम कॉमा फातिमा. ओके, सो मोहन इज अ ब्रदर ऑफ रिता, सोहन इज अ ब्रदर ऑफ रिता, डेव्हिड इज अ ब्रदर ऑफ मॅरी, करीम इज अ ब्रदर ऑफ फातिमा. दिस कॅन बी ऑल्सो रिटर्न ॲज, सो हाऊ कॅन इन जनरल वी कॅन राईट, दिस कॅन ऑल्सो बी रिटर्न ॲज आर. This is the relation R is equals to in order pair Mohan Rita, Sohan Rita, David Mary, Karim Fatima. Clearly R is a subset of A cross B. So we have aplyakade A set hai. Okay,
ए सेट ए बी सेट ए क्रॉस बी मध्ये टोटल नंबर ऑफ एलिमेंट्स किती असतील इथे किती फोर इथे किती थ्री फोर इंटू थ्री 12 एलिमेंट्स आहे ओके सो म्हणजे मोहन रीता मोहन मॅरी मोहन फातिमा सोहन रीता सोहन मॅरी सोहन फातिमा डेव्हिड रीता डेव्हिड मॅरी डेव्हिड फातिमा करीम रीता करीम मॅरी करीम फातिमा हे टोटल नंबर ऑफ एलिमेंट्स किती असणार आहे 12 असणार आहे म्हणून इथे काय म्हटलंय आर हा जो सेट आहे याच्यात किती एलिमेंट्स आहेत जस्ट 5 इज द सबसेट ऑफ ए क्रॉस बी विच हॅज 12 नंबर ऑफ एलिमेंट्स दॅट मीन्स आर इज इक्वल्स टू R is the collection of order pair AB where A belongs to A, B belongs to B and A is related to B. A is related to B. That means A is a brother of B. फक्त answers काय असणार आहे ते collection असणार आहे ओके Now next is definition. Let A and B be any two given sets. Any subset of A cross B is called a relation from a set A to set B. So what is means that let A and B be any two given sets. Suppose we have two given sets A and B. Any subset of A cross B is called a relation from a set A to set B. म्हणजे A cross B चा कोणताही एक सबसेट असेल तर त्याला काय म्हणणार आहे आपण रिलेशन फ्रॉम सेट A टू सेट B. ओके इफ A अँड B आर टू सेट्स देन द रिलेशन R फ्रॉम A टू B इज अ सबसेट ऑफ A क्रॉस B. कारण की A क्रॉस B कडे मॅक्झिमम नंबर ऑफ एलिमेंट्स काय असणार आहेत प्रेझेंट असणार आहे आणि त्याचा कोणता एक सबसेट असेल तर ते काय असणार एक रिलेशन डिफाईन करणार आहे ओके A अँड B आर टू सेट्स देन रिलेशन R फ्रॉम A टू B म्हणजे A आणि B कोणते दोन सेट्स आहेत ओके त्यांच्यावरती रिलेशन R डिफाईन केलेलं आहे आपण आणि काहीतरी एक सेट भेटणार आहे तो कोणाचा सबसेट असणार आहे ए क्रॉस बी चा नाव नोट नंबर वन इज इफ आर इज अ रिलेशन बिटवीन टू सेट्स देन दिस सेट ऑफ इट देन दिस सेट ऑफ इट्स फर्स्ट एलिमेंट्स ऑफ ऑल ऑर्डर पेअर्स आर इज कॉल्ड द डोमेन ऑफ आर म्हणजेच काय आत्ताच इज रिलेटेड टू बी असं कसं ऑर्डर पेअर मध्ये लिहू शकतो ऑर्डर पेअर ए बी म्हणजे ए इज रिलेटेड टू बी सो पहिला एलिमेंट जिथन येणार आहे तो ए सेट असणार आहे त्याला काय म्हणणार आहोत आपण डोमेन ओके दुसरा जो एलिमेंट असणार आहे तो बी सेट मधन असणार आहे त्याला काय म्हणणार आहोत आपण को डोमेन इफ आर इज अ रिलेशन बिटवीन टू सेट्स देन दिस सेट ऑफ इट्स फर्स्ट एलिमेंट सेट ऑफ इट्स फर्स्ट एलिमेंट तो काय असणार आहे ए त्यांना काय म्हणणार आपण ऑफ ऑल ऑर्डर पेयर्स म्हणजे ऑर्डर पेयर मधला जो पहिला एलिमेंट असणार आहे तो ज्या सेट मधन येणार आहे त्याला काय म्हणणार आहोत आपण डोमेन ऑफ आर अँड दी सेकंड एलिमेंट्स ऑफ ऑल ऑर्डर पेयर्स सेकंड एलिमेंट्स ऑफ ऑल ऑर्डर पेयर्स ऑफ आर इज कॉल्ड द रेंज ऑफ आर याला काय म्हणणार आहोत आपण आर ची रेंज म्हणणार आहोत किंवा को डोमेन म्हणणार आहोत ओके सो दिस इज द रेंज ऑफ आर आर काय असणार आहे रिलेशन असणार आहे नाव सेकंड नोट इज लेट आर बी अ रिलेशन फ्रॉम ए टू बी लेट आर इज अ रिलेशन फ्रॉम ए टू बी इफ ए कॉमा बी बिलोंग्स टू आर देन वी से दॅट ए इज रिलेटेड टू बी म्हणजे काय आर ए टू बी कडे असणारे काय असणारे रिलेशन असणारे आणि ए ए बी कुठे जाणार आहे आर मध्ये जाणार आहे म्हणजे ए बी शी काहीतरी रिलेटेड असणार आहे देन वी से दॅट ए इज रिलेटेड टू बी अँड राईट इट ॲज ए रिलेटेड टू बी ओके इफ आर इज अ रिलेशन फ्रॉम ए टू ए दॅट मीन्स ए इज अ रिलेशन ऑन इट्स सेल्फ देन वी से दॅट आर इज अ रिलेशन इन ए then we say that R is a relation in A. Then types of relation. There are totally three types of relation. First is reflexive, symmetric, transitive. These are the important types of relation which are going to ask in any exam related to mathematics. It can be asked in any exam related to mathematics. So understand it carefully types of relation let r be a relation in a set a
then R is said to be reflexive if A is related to A, for every A belongs to A. म्हणजे R B A relation in a set, म्हणजे त्या R relation ला reflexive केव्हा म्हणायचं, ज्यावेळी त्याचा प्रत्येक एलिमेंट हा स्वतःशीच रिलेटेड असणार आहे, प्रत्येक एलिमेंट, ओके, फॉर एव्हरी ए बिलॉंग्स टू ए, ए रिलेटेड टू ए, म्हणजे प्रत्येक एलिमेंट हा काय असणार आहे, स्वतःशीच रिलेटेड असणार आहे ते. दॅट मीन्स ए कॉमा ऑर्डर पेअर ए ए बिलॉंग्स टू आर, फॉर एव्हरी ए बिलॉंग्स टू ए. नाऊ सेकंड रिलेशन इज सिमेट्रिक रिलेशन, म्हणजे जर ए रिलेटेड टू बी असेल तर बी रिलेटेड ए रिलेटेड टू बी असेल, देन दिस इम्प्लाइज बी इज रिलेटेड टू ए, फॉर एव्हरी ए कॉमा बी बिलॉंग्स टू ए. दॅट मीन्स आर इज सेड टू बी सिमेट्रिक इफ ए रिलेटेड टू बी, दिस इम्प्लाइज बी इज रिलेटेड टू ए, फॉर एव्हरी ए कॉमा बी बिलॉंग्स टू ए. दॅट मीन्स ए कॉमा बी बिलॉंग्स टू आर इम्प्लाइज बी कॉमा ए बिलॉंग्स टू आर, फॉर एव्हरी ए कॉमा बी बिलॉंग्स टू ए. इन सिम्पल लँग्वेज, जर ए रिलेटेड टू बी असेल तर बी रिलेटेड टू काय असणार आहे, ए असणार आहे, यालाच काय म्हणतो सिमेट्रिक. रिफ्लेक्सिव म्हणजे काय, प्रत्येक एलिमेंट हा स्वतःशी रिलेटेड असेल. सिमेट्रिक म्हणजे काय, ए रिलेटेड टू बी असेल तर बी पण कशाशी रिलेटेड असणार आहे, ए शी रिलेटेड असणार आहे. देन नेक्स्ट ट्रान्झिटिव्ह रिलेशन, ट्रान्झिटिव्ह वरनच लक्षात येईल. जर ए रिलेटेड टू बी असेल आणि बी रिलेटेड टू सी, म्हणजे ए रिलेटेड टू बी अँड दिस बी रिलेटेड टू सी, देन ए इज रिलेटेड टू सी. म्हणजे काय गिवन असेल, ए रिलेटेड टू बी अँड बी रिलेटेड टू सी असेल, देन दिस इम्प्लाइज ए इज रिलेटेड टू सी, फॉर एव्हरी ए बी सी बिलॉंग्स टू ए. दॅट मीन्स ए बी अँड बी सी बिलॉंग्स टू आर, दिस इम्प्लाइज ए सी बिलॉंग्स टू R, for every ABC belongs to A. Now equivalence relation, this is an important relation. Equivalence relation, a relation R on a set A. Suppose we have given a set A and we have defined relation R on a set A is called an equivalence relation. Je R relation define kele tela equivalence relation kyo manu shakto, if it is reflexive, symmetric, transitive. Reflexive, symmetric, transitive. RST. Reflexive, symmetric, transitive. Okay? So reflexive means every element is related to itself. Symmetric means A is related to B, then B is also related to A. What is meant by transitive? A is related to B, B is related to C, then A is related to C. खूपच इझी आहे. इक्विव्हॅलन्स रिलेशन एमसीक्यूला विचारलं जाऊ शकतं, हे पण विचारलं जाऊ शकतं, ठीक आहे. सो प्रिपेअर अकॉर्डिंग टू दॅट. नाऊ नेक्स्ट इज एक्झाम्पल नंबर टू. वी हॅव गिवन टू सेट्स ए अँड बी अँड वी हॅव टू डिटरमाइन ऑल दीज फोर सेट्स. सो लेट्स स्टार्ट विथ दी एक्झाम्पल. लेट ए इज इक्वल्स टू 1 टू is the collection of 1, 2, 3, 4 and B is the collection of 5, 7, 9. We have to determine A cross B, B cross A. That we can determine very easily. Is A cross B is equal to B cross A? Then we will ask, so A cross B and B cross A, these two sets are equal. Is number of element present in A cross B is equal to number of element present in B cross A? म्हणजे A cross B मध्ये जेवढे number of element आहेत तेवढेच B cross A मध्ये आहेत का ते विचारलेले. खूपच इझी क्वेश्चन आहे, लक्षात येऊन लागला असेल काय करायचंय. ओके, सो लेट स्टार्ट विथ इट. याला आपण म्हणतो काय, कार्डिनॅलिटी सुद्धा म्हणतो. ओके, कार्डिनॅलिटी ऑफ A cross B इज इक्वल्स टू कार्डिनॅलिटी ऑफ B cross A. इज म्हणजे क्वेश्चन मार्क केलेला आहे त्यांनी. कार्डिनॅलिटी म्हणजे नंबर ऑफ एलिमेंट प्रेझेंट इन दॅट सेट. सपोज वी हॅव ए सेट ए एज, सो कार्डिनॅलिटी ऑफ ए किती असणार आहे इथे?
इथे बघा कार्डिनॅलिटी ऑफ ए किती असणार आहे 4, कार्डिनॅलिटी ऑफ बी किती असणार आहे 3, कारण की टोटल नंबर ऑफ एलिमेंट प्रेझेंट इन ए आर 4, टोटल नंबर ऑफ एलिमेंट प्रेझेंट इन बी आर 3. सो ए क्रॉस बी कॅन बी रिटन ॲज 1 5 1 7 1 9, 2 5 2 7 2 9, 3 5 3 7 3 9, 4 5 4 7 4 9. ओके, हे आलं लक्षात. देन बी क्रॉस ए इथला एलिमेंट घ्यायचा आधी, देन ऑर्डर पेअर मध्ये फर्स्ट एलिमेंट फ्रॉम बी, सेकंड एलिमेंट फ्रॉम ए, अँड वी हॅव टू मिक्स देम. सो 5 1 5 2 5 3 5 4, 7 1 7 2 7 3 7 4, 9 1 9 2 9 3 9 4, दीज आर दी एलिमेंट प्रेझेंट इन बी क्रॉस ए. नाव थर्ड वन इज वी हॅव ऑलरेडी कॅल्क्युलेट ए क्रॉस बी, बी क्रॉस ए. नाव ए क्रॉस बी इज इक्वल्स टू बी क्रॉस ए, नो, बिकॉज ए क्रॉस वन कॉमा ऑर्डर पेअर 1 5 प्रेझेंट इन ए क्रॉस बी, बट देअर इज नो एलिमेंट ऑफ ऑर्डर पेअर 1 5, म्हणजे हा 1 5 ए क्रॉस बी मध्ये प्रेझेंट आहे पण बी क्रॉस ए मध्ये प्रेझेंट नाही, म्हणून ए क्रॉस बी इज नॉट इक्वल्स टू बी क्रॉस ए. हा एक रॅन्डमली एलिमेंट घेतलाय, तुम्ही कोणताही एक घेऊ शकता. तिथे 2 2 9 आहे बट इथे नाही आहे, बघा तो. सो लाईक दिस, सिन्स रिझन इज 1 5 बिलॉंग्स टू ए क्रॉस बी, बट 1 5 ऑर्डर पेअर 1 5 डज नॉट बिलॉंग्स टू बी क्रॉस ए. नाव नंबर ऑफ एलिमेंट प्रेझेंट इन कार्डिनॅलिटी ऑफ ए क्रॉस बी इज इक्वल्स टू कार्डिनॅलिटी ऑफ ए इन टू कार्डिनॅलिटी ऑफ बी. दिस इज द जनरल फॉर्म्युला कार्डिनॅलिटी ऑफ ए. आताच बघितलंय ना आपण, ए मध्ये एम एलिमेंट प्रेझेंट असतील, बी मध्ये एन एलिमेंट प्रेझेंट असतील, तर ए क्रॉस बी मध्ये किती एम इन टू एन एलिमेंट प्रेझेंट असणार आहे. सो कार्डिनॅलिटी ऑफ ए क्रॉस बी इज इक्वल्स टू कार्डिनॅलिटी ऑफ ए क्रॉस कार्डिनॅलिटी ऑफ बी. क्रॉस मीन्स मल्टिप्लिकेशन, सो कार्डिनॅलिटी ऑफ ए इज 4, कार्डिनॅलिटी ऑफ बी इज 3, सो 4 × 3 = 2. सिमिलरली कार्डिनॅलिटी ऑफ बी क्रॉस ए इज इक्वल्स टू कार्डिनॅलिटी ऑफ बी क्रॉस कार्डिनॅलिटी ऑफ ए इज इक्वल्स टू 3 × 4, दॅट मीन्स 12. हेन्स द कार्डिनॅलिटी ऑफ ए क्रॉस बी इज इक्वल्स टू कार्डिनॅलिटी ऑफ बी क्रॉस ए. नाव नेक्स्ट इज एक्झाम्पल नंबर 3. इफ ए इज इक्वल्स टू 2 4 6 9, बी इज इक्वल्स टू 4 6 18 27 54, ए बिलॉंग्स टू ए, बी बिलॉंग्स टू बी, फाइंड द रिलेशन आर सच दॅट ऑर्डर पेअर ए बी बिलॉंग्स टू आर, इफ एन ओनली इफ ए इज अ फॅक्टर ऑफ बी अँड ए इज स्ट्रिक्टली लेस दॅन बी. म्हणजे आपल्याला सर्व अशा ऑर्डर पेअरचं कलेक्शन घ्यायचं आहे ए बीचं. ए कुठून येणार आहे? कॅपिटल ए मधनं. बी कुठून येणार आहे? कॅपिटल बी मधनं. ओके, ए इज ए फॅक्टर ऑफ बी म्हणजे ए कोणाला डिवाइड करेल? बीला. म्हणजे इथला एलिमेंट एचा एलिमेंट बीच्या एलिमेंटला काय करत असेल? डिवाइड करत असेल. आणि दुसरी केस कोणती सॅटिस्फाय केली पाहिजे? ए शुड बी स्ट्रिक्टली लेस दॅन बी. दॅट मीन्स हा जो ए असणार आहे तो बी पेक्षा स्ट्रिक्टली लेस दॅन असला पाहिजे. सो समजा इथला एक एलिमेंट घेतला 2, इथल्या 4 तो काय करतो? डिवाइड करतो. आणि 2 4 पेक्षा काय स्ट्रिक्टली लेस दॅन आहे, म्हणजे 2 आणि 4 एक पेअर झालेली ऑर्डर पेअर. ओके, देन 2 6 डिवाइड करतो आणि 2 is strictly less than 6, सो सेकंड पेअर इज दिस. देन 2 divides 18 अँड 2 is a factor of 18 and 2 is strictly less than 18, सो थर्ड पेअर इज 2 18. देन 2 divides 2 does not divide 27, देन 2 divides 54 अँड 2 is strictly less than 54, सो फोर्थ एलिमेंट इज लाईक दिस. देन 4, लेट स्टार्ट विथ 4. 4 divides 4 बट 4 is not strictly less than 4, म्हणजे 4 4 डिवाइड करतो पण 4 हा 4 पेक्षा लहान आहे का स्ट्रिक्टली आहे का? इथे इक्वल टू ची कंडिशन असती तर आला असतं. इथे इक्वल टू ची कंडिशन आहे का? नाही, कारण की ए हा बी पेक्षा लहानच असला पाहिजे. ओके, सो 4 4 नाही चालणार आहे. 4 6 डिवाइड नाही करत, 4 18 डिवाइड नाही करत, 4 27 डिवाइड नाही करत. देन 4 54 डिवाइड करतो का?
नहीं करे. नाउ लेट स्टार्ट विथ सिक्स. सिक्स डज नॉट डिवाइड फोर. सिक्स डिवाइड सिक्स बट सिक्स इज नॉट स्ट्रिक्टली लेस देन सिक्स. सिक्स डिवाइड 18 बट सिक्स इज स्ट्रिक्टली लेस देन 18. सो नेक्स्ट एलिमेंट इज 6 18. देन सिक्स डिवाइड्स डज नॉट डिवाइड 27. सिक्स डिवाइड 54 एंड सिक्स इज स्ट्रिक्टली लेस देन 54. सो नेक्स्ट एलिमेंट इन आर इज 6 54. नाउ फॉर 9, 9 does not divide 4, 6. 9 divides 18 and 9 is strictly less than 18. So, next element in R is order pair 9, 18. Now, next is 9 divides 27. So, 9 is strictly less than 27. Next is 9 divides 54 and 9 is strictly less than 54. So, these are the total number of elements present in R. So, what is solution? We have A is equals to 2, 4, 6, 9. B is equals to 46, 18, 27, 54. A belongs to A, B belongs to B. To find the relation R such that AB belongs to R, if and only if A is a factor of B and A is strictly less than B. That is what we have already discussed. Since 2 is a factor of 4 and 2 is strictly less than 4, so 2, 4 belongs to R. This is our first element. Similarly, 2, 6, 2, 18, 2, 54 belongs to R. Thus, the required relation R is like this. Okay, got it? Now, next problem is find the domain and range of the relation R. Defined by R is the collection of order pair XY, where Y is equals to X plus 8 upon X, where XY belongs to natural number and X is strictly less than 8. आता माहिती आहे कोणती एक ऑर्डर पेअर असेल ए आणि बी. हा एलिमेंट कुठला असतो? डोमेन मधला असतो. आणि हा एलिमेंट कुठला असतो? रेंज मधला असतो. म्हणजे आपल्याला ऑर्डर पेअर फाइंड आउट करायचे. ऑर्डर पेअर फाइंड आउट केल्यानंतर आपल्याला डोमेन आणि रेंज इझिली भेटणार आहे. ओके, मग आता बघू हे रिलेशन गिवन आहे आपल्याला वाय इज इक्वल टू एट एक्स प्लस एट अपॉन एक्स. सो बघू एक्स वरती काहीतरी रिस्ट्रिक्शन आणलेले. रिलेशन कोणतं आहे आपल्याकडे? Y is equals to X plus 8 upon X. X is strictly less than 8. And X and Y belongs to kute asle paije? Natural number madhe asle paije. So, X is strictly less than 8 asla paije na? Ma aplela order pair kasha betnare? Ithe asha betnare. Okay? So, X is strictly less than 8. Mang kutun start hoil? Natural number kutun start hoil? 1 pass na. And so, we will start with 1. Y काय भेटेल? X इज इक्वल्स टू 1 घेतलात. इफ यू टेक X इज इक्वल्स टू 1, सो वी गेट 1 प्लस 8 अपॉन 1. सो 8 प्लस 1 इज 9. सो Y इज इक्वल्स टू 9, विच इज ए नॅचरल नंबर. बघा दोघही काय पाहिजे? नॅचरल नंबर पाहिजे. सो पहिला एलिमेंट 1 9. नाउ X इज इक्वल्स टू 2 घेतला तरी ते काय? 2 प्लस 8 अपॉन 2. 8 अपॉन 2 इज 4. 4 प्लस 2 इज 6. सो सेकंड ऑर्डर पेअर इज 2, 6. This belongs to R. This belongs to R. Now X is equals to 3. What we get? Y is equals to 3 plus 8 upon 3. So 3 plus 8 upon 3. Ha integer bettoy ka aplyala 8 upon 3 kaitar point madhe answer il na? 2 point something. 2 पॉइंट समथिंग प्लस 3 इज 5 पॉइंट समथिंग. म्हणजे नॅचरल नंबर आहे का? हा डज नॉट बिलॉंग्स टू नॅचरल नंबर. हा नॅचरल नंबर नाहीये. म्हणजे 3 आणि हा वाय हा आर मध्ये बिलॉंग करणार आहे का? नाही. आले लक्षात? कसं करायचं आपल्याला? कुठपर्यंत जायचंय? एक्स ला मॅक्झिमम आपण कोणती व्हॅल्यू देऊ शकतो? 7 देऊ शकतो. सो एक्स इज इक्वल्स टू 1, 2, 3 इथपर्यंत आलो तर एक्स इज इक्वल्स टू 4 घेतल्यानंतर वाय इज इक्वल्स टू 4 प्लस 8 अपॉन 4. सो वी गेट हियर 6. 6 इज ए नॅचरल नंबर. सो 4, 6 बिलॉंग्स टू आर. सिमिलरली एक्स इज इक्वल्स टू 5, वी गेट वाय इज इक्वल्स टू 5 प्लस 8 अपॉन 5, विच इज नॉट इन नॅचरल नंबर. सो इट डज नॉट बिलॉंग्स टू सेट ऑफ नॅचरल नंबर. सो दिस ऑर्डर पेअर डज नॉट बिलॉंग्स टू आर. सिमिलरली फॉर एक्स इज इक्वल्स टू 6, वाय इज इक्वल्स टू 6 प्लस 8 अपॉन 6, विच does not belongs to natural number, which is not a natural number. X is equals to 7, Y is equals to 7 plus 8 upon 7.
which again does not belong to natural number. Since 8 upon 7 is not integer, integer plus this number is not a natural number. So, kontya order pair bhetle 192646. So, we get R is the collection of this set 192646. So, these are the domain and these are the range. So, domain of R is equals to 124124 and range of the R is 966. So, donda apan 6 nahi lihu shakat, ek 10 lihu shakto. So, range of R is 9 and 6. Now, next problem is let A is equals to 1, 2, 3 and define a relation R on A as follows. R is equals to, R is the collection of order pair 0, 0, 0, 1, 0, 3, 1, 0, 1, 1, 2, 2, 3, 0, 3, 3. Is R is reflexive, symmetric, transitive? Kupas easy question hai. Ek set given hai, A is equals to 0, 1, 2, 3. Echa orthi relation define karun dilai R. R madhe konte element hai 0, 0, 0, 1, 0, 3, 1, 0, 1, 1, 2, 2, 3, 0, 3, 3. Mag R reflexive eka symmetric eka transitive hi identify karayse. Mag baga. Reflexive asne sati manje kay A matlab pratyek element ha swatashi related asla pahije. Mag 0 sati 0, 0 hai ka present hai. 1 sati 1, 1 hai ka present hai. 2 sati 2, 2 hai ka present hai. Manje 0, 0 ha related to 0 hai. प्रत्येक एलिमेंट हा स्वतःशी रिलेटेड असतो, याला रिफ्लेक्सिव्ह म्हणतो ना. म्हणजे 0 रिलेटेड टू 0, 1 रिलेटेड टू 1, 2 रिलेटेड टू 2, 3 रिलेटेड टू 3. म्हणजे प्रत्येक एलिमेंट हा स्वतःशी रिलेटेड आहे. म्हणजेच या सर्व ऑर्डर पेअर आहेत ना इथे. म्हणजेच काय, आर इज रिफ्लेक्सिव्ह, आर इज रिफ्लेक्सिव्ह. मग बघा सिमेट्रिक म्हणजे काय, जर रिलेशन मध्ये A related to B असेल तर B related to A पण काय असला पाहिजे, प्रेझेंट असला पाहिजे. मग 0 related to 0 आहे तर त्याच्या हा A आणि हा B मानला तर याच्या अपोजिट काय, 0 0 असेल ना, म्हणजे तोच तीच पेअर येणार आहे. 0 related to 1 असेल तर 1 related to 0 आहे का, म्हणजे 0 1 आहे तर 1 0 आहे का, तर आहे. 0 3 आहे तर 3 0 आहे का, तर आहे. 1 0 आहे तर 0 1 आहे का, आहे. 1 1 आहे तर 1 1 आहे का, आहे. 2 2 आहे तर 2 2 आहे का, आहे. 3 0 आहे तर 0 3 आहे का, आहे. 3 3 आहे तर 3 3 आहे का. ऑब्व्हियसली दिस पेअर आहे ना. म्हणजे प्रत्येक जर ए बी बिलॉंग्स, ए रिलेटेड टू बी असेल तर बी रिलेटेड टू काय, ए पण आहे आपल्याकडे. ओके, म्हणजे दिस रिलेशन इज सिमेट्रिक. ट्रान्झिटिव्ह काय सांगतं आपल्याला, ट्रान्झिटिव्ह इज नथिंग बट ए कॉमा बी बिलॉंग्स टू A, B and B, C belongs to R असेल. This implies A, C belongs to R असलं पाहिजे. ओके, सो इथनं मी एक पेअर घेतली 1 0 आणि दुसरी पेअर घेतली मी, सॉरी हे नाही घेता येणार, समजा ही एक पेअर घेतली 3 0, एक पेअर घेतली 3 0 आणि हा बी बी सेम असला पाहिजे ना, म्हणजे 0 1 घेतली. ओके, नेक्स्ट पेअर मग 3 1 हा तर स्किप करायचा आणि हे दोघे एलिमेंट घ्यायचे. 3 1 बिलॉंग्स टू आर आहे का, 3 1 प्रेझेंट आहे का, कुठे नाही, म्हणजे 3 1 डज नॉट बिलॉंग्स टू रिलेशन आर. म्हणजे हे रिलेशन सिमेट्रिक आहे का, सॉरी ट्रान्झिटिव्ह आहे का, नो, बिकॉज 1 0 बिलॉंग्स टू आर अँड 0 3 बिलॉंग्स टू आर, बट 1 3 डज नॉट बिलॉंग्स टू आर. हे एक एक्झाम्पल झालं तुमच्या समोर, हे एक एक्झाम्पल झालं तुमच्या समोर. म्हणजे गिवन रिलेशन इज रिफ्लेक्सिव्ह, सिमेट्रिक बट नॉट ए ट्रान्झिटिव्ह. ह्यावरचे तुम्ही बरेच एक्झाम्पल प्रॅक्टिस म्हणून सॉल्व्ह करू शकतात. ओके, नाव नेक्स्ट इज फॉर दिस सेट ए इज इक्वल्स टू 1 2 3. एक सेट गिवन आहे 1 2 3. डिफाइन ए रिलेशन आर इन दिस सेट ए एज फॉलोज. मग याच्यावरती एक रिलेशन डिफाइन करून दिलंय 1 1 2 2 3 3 1 3. राईट दी ऑर्डर पेयर्स टू बी ऍडेड टू आर. म्हणजे आर मध्ये आपल्याला कोणती ऑर्डर पेयर ऍड करावी लागेल जेणेकरून इट इज द स्मॉलेस्ट इक्विव्हॅलन्स रिलेशन. इक्विव्हॅलन्स रिलेशन इज द रिलेशन विच इज रिफ्लेक्सिव्ह, सिमेट्रिक अँड ट्रान्झिटिव्ह. इक्विव्हॅलन्स रिलेशन कोणाला म्हणतो, जे तिघ प्रॉपर्टी सॅटिस्फाय करत असतो.
आर एस टी म्हणजे रिफ्लेक्सिव सिमेट्रिक ट्रान्झिटिव्ह. ओके, सो आर मध्ये आपण कोणते पेअर ऍड केला पाहिजे ए पासून तयार झालेले, जेणेकरून ते रिलेशन काय होऊन जाईल, इक्वलन्स रिलेशन. सो बघा, रिफ्लेक्सिव आहे का म्हणजे इथल्या प्रत्येक एलिमेंट हा स्वतःशी रिलेटेड असला पाहिजे, वन वन शी रिलेटेड, म्हणजे वन वन आहे, टू टू आहे, थ्री थ्री आहे, म्हणजे हे रिलेशन रिफ्लेक्सिव आहे. देन वन थ्री प्रेझेंट आहे तर काय सिमेट्रिक असण्यासाठी थ्री वन पण प्रेझेंट लागेल ना, म्हणजे हा एक एलिमेंट आपल्याला काय करायचा आहे, ऍड करायचा आहे. ओके, कारण की बघा सिमेट्रिक काय सांगतं, ए बी बिलॉंग्स टू आर असेल तर बी ए सुद्धा काय असलं पाहिजे, बिलॉंग्स टू आर असलं पाहिजे. मग वन कॉमा थ्री बिलॉंग्स टू आर होतं, बट थ्री कॉमा वन बिलॉंग्स टू आर आहे का नाही, मग ही एक पेअर कमी होती ना आपल्याकडे, सो ती आपण ऍड करणार आहोत. कारण की त्यांनी विचारलंय ना कोणत्या ऑर्डर पेअर आपण ऍड केलं तर ते रिलेशन काय होऊन जाईल, इक्वलन्स रिलेशन. आता तिसरी प्रॉपर्टी कोणती, ट्रान्झिटिव्हिटी. ट्रान्झिटिव्हिटी मध्ये बघा, वन वन आणि इकडे वन थ्री आहे, वन वन इथे काय, वन थ्री आहे, म्हणजे वन काय लागणार आहे, थ्री लागणार, ते आहेच ऑलरेडी. टू टू आहे तर इथे असं कोणताच एलिमेंट नाही जिथे रेंज डोमेन मध्ये टू आहे, इथे थ्री थ्री आहे. वन थ्री साठी हे बघा, वन थ्री आहे तर इथे काय आहे, थ्री थ्री आहे, म्हणजे वन आणि थ्री आहे का याच्यात आहे, सो सगळ्या पेअर आहेत, म्हणजे फक्त आपल्याला कोणती पेअर लागणार आहेत, वी हॅव थ्री वन इज दी सिंगल ऑर्डर पेअर विच नीड्स टू बी ऍडेड टू आर टू मेक इट दी स्मॉलेस्ट इक्विवेलेंस रिलेशन. म्हणजे फक्त थ्री वन ही ऑर्डर पेअर आपल्याला ऍड करायची आहे, जेणेकरून आर काय होऊन झाला, आर इज दी स्मॉलेस्ट इक्विवेलेंस रिलेशन होणार आहे. ओके, एक्झाम्पल नंबर सेव्हन इज डिफाईन ए रिलेशन आर ऑन झेड, म्हणजे जो सेट गिवन आहे ज्यातले आपल्याला ऑर्डर पेअर फाइंड आउट करायचे आहेत ते काय आहे, झेड. झेड मीन्स सेट ऑफ इंटीजर्स. डिफाईन ए रिलेशन आर ऑन झेड बाय एक्स रिलेटेड टू वाय इफ एक्स मायनस वाय इज एन इवन इंटीजर. हे काय आपल्याकडे रिलेशन डिफाईन करून दिले, शो दॅट आर इज एन इक्विवेलेंस रिलेशन, शो दॅट आर इज एन इक्विवेलेंस रिलेशन. इक्विवेलेंस रिलेशन शो करायचं म्हणजे काय, आर एस टी या तिघ प्रॉपर्टी व्हेरीफाय केलं पाहिजे, रिफ्लेक्सिव सिमेट्रिक अँड ट्रान्झिटिव. खूपच इझी. बघा सेट कोणता आहे, झेड आहे, रिलेशन काय, एक्स मायनस वाय इज एन इवन इंटीजर. मग सगळ्यात आधी रिफ्लेक्सिव, रिफ्लेक्सिव कसं काय होईल ते, रिफ्लेक्सिव कसं होणार आहे ते, प्रत्येक एलिमेंट हा स्वतःशी काय असला पाहिजे, रिलेटेड असला पाहिजे. मग रिलेटेड किंवा असेल म्हणजे एक्स मायनस एक्स इज एन इवन नंबर आहे का, कोणते दोन इंटीजर घ्या, टू कोणते दोन नाही सॉरी कोणता एक इंटीजर घ्या, झिरो घेतला, झिरो मायनस झिरो काय, झिरो, झिरो इवन इंटीजर आहे. टू घेतला, टू मायनस टू काय, झिरो, झिरो इज एन इवन इंटीजर. त्यानंतर फोर घेतला, फोर मायनस फोर झिरो, झिरो इज एन इवन इंटीजर. येत आहे का लक्षात, म्हणजे प्रत्येक एलिमेंट हा काय असणार आहे, स्वतःशीच काय असणार आहे, रिलेटेड असणार आहे, म्हणजेच एक्स कॉमा एक्स बिलॉंग्स टू आर. बघा फर्स्ट इज आर इज रिफ्लेक्सिव, फॉर एनी एक्स बिलॉंग्स टू झेड एक्स मायनस एक्स इज इक्वल्स टू झिरो. मग कोणताही इंटीजर घ्या, एक्स मायनस एक्स काय असणार आहे, झिरो असणार आहे, इज एन इवन इंटीजर असणार आहे, म्हणजेच काय, शोज दॅट आर इज एन रिफ्लेक्सिव रिलेशन. नाऊ आर इज सिमेट्रिक शो करायचे. ओके, मग एक्स रिलेटेड टू वाय असेल तर काय शो करायचे, वाय इज रिलेटेड टू एक्स, एक्स इज रिलेटेड टू वाय मीन्स एक्स मायनस वाय इज एन इवन इंटीजर. समजा आपण टू आणि फोर घेतले, टू मायनस फोर किती येतात, कोणते दोन इंटीजर घेतले ज्यांचं सबट्रॅक्शन काय इवन आहे, टू मायनस फोर इज मायनस टू, हा काय इवन इंटीजर आहे,
मग 4 मायनस 2 चेक करू तो पण काय आहे 2, तो पण काय तुमचा इवन इंटीजर, म्हणजे एक्स मायनस वाय इज एन इवन इंटीजर असल्यावर वाय मायनस एक्स ला कसं लिहू शकतो, याच्यातनं मायनस साईन कॉमन काढल्यानंतर मायनस इन इन ब्रॅकेट एक्स मायनस वाय इज ऑल्सो एन इवन इंटीजर. माहिती आहे जर एक्स मायनस वाय इवन इंटीजर असणार आहे तर त्याला मायनस साईन लावल्यानंतर तो सुद्धा काय असणार आहे, इवन इंटीजर असणार आहे. म्हणजे वाय मायनस एक्स इज ऑल्सो एन इवन इंटीजर, याच्यावर काय लिहू शकतो, वाय इज रिलेटेड टू एक्स फॉर एव्हरी एक्स वाय बिलॉंग्स टू झेड. म्हणजे एक्स रिलेटेड टू वाय असेल तर काय लिहू शकतो, वाय इज रिलेटेड टू एक्स. फ्रॉम दिस वी कॅन से दॅट आर इज एन सिमेट्रिक रिलेशन. नाउ थर्ड वन इज खूपच इझी आहे, म्हणजे बघा 2-4 इवन नंबर आहे ना, ओके okay, म्हणजे ही एक पेअर झाली. देन समजा आपण घेतली 4-8, हा पण काय असणार आहे, यांचं सबट्रॅक्शन पण काय असणार आहे, इवन इंटीजर असणार आहे. मग 2 हा 4 कॉमन झाला, हे एलिमिनेट करायचे, म्हणजेच याच्यावर काय 2-8 काय असलं पाहिजे, इवन इंटीजर असला पाहिजे. हाय का, तर हाय, म्हणजेच काय 2 रिलेटेड टू 4, 4 इज रिलेटेड टू 8, देन वी हॅव टू शो दॅट 2 इज रिलेटेड टू 8. ही कोणती प्रॉपर्टी आहे, ट्रान्झिटिव्हिटी, म्हणजे एक्स इज रिलेटेड टू वाय अँड वाय इज रिलेटेड टू झेड. फ्रॉम एक्स इज रिलेटेड टू वाय व्हॉट वी कॅन से, एक्स मायनस वाय इज एन इवन नंबर, इवन इंटीजर. फ्रॉम वाय इज रिलेटेड टू झेड वी कॅन राईट वाय मायनस झेड इज एन इवन इंटीजर. दॅट मीन्स एक्स मायनस वाय अँड वाय मायनस झेड आर इवन इंटीजर्स. सो आता काय दाखवायचं आपल्याला, एक्स मायनस झेड ला काय दाखवायचं, इवन इंटीजर दाखवायचं. सो एक्स मायनस झेड कन्सिडर करू, मग एक्स मायनस झेड ला कसं लिहू शकतो, एक्स मायनस वाय प्लस वाय मायनस झेड. म्हणजे काय, हा वाय काय करायचं आपल्याला, ऍड अँड सबट्रॅक्ट करायचं, म्हणजे ऍडजस्ट करायचं, म्हणजे मायनस वाय प्लस वाय हे काय केलेलं आहे आपण, ऍडजस्टमेंट. बघा मग एक्स मायनस वाय काय, इवन नंबर आहे. वाय मायनस झेड काय, इवन नंबर आहे. इवन प्लस इवन काय असणार आहे, इवन इंटीजरच असणार आहे. सो फ्रॉम दिस एक्स मायनस झेड इज एन इवन इंटीजर, सो वी कॅन से दॅट एक्स इज रिलेटेड टू झेड फॉर एव्हरी एक्स कॉमा वाय बिलॉंग्स टू झेड बिलॉंग्स टू एक्स, एक्स वाय झेड बिलॉंग्स टू झेड. हेन्स आर इज एन इक्वेलन्स रिलेशन ऑन झेड. नाव नेक्स्ट एक्झाम्पल इज एक्झाम्पल नंबर 8. कन्सिडर दिस सेट इन क्रॉस एन, दॅट मीन्स प्रॉडक्ट बिटवीन टू सेट ऑफ नॅचरल नंबर्स ऑफ ऑल ऑर्डर पेयर्स. म्हणजे याचं कलेक्शन कसं असणार आहे, इट इज द कलेक्शन ऑफ ऑल ऑर्डर पेयर्स सच दॅट ए बिलॉंग्स टू ए कॉमा बी बिलॉंग्स टू सेट ऑफ नॅचरल नंबर्स. फॉर ऑर्डर पेयर ए बी ऑर्डर पेयर सी डी बिलॉंग्स टू एन क्रॉस एन, वी डिफाइन ए बी रिलेटेड टू सी डी बिलॉंग्स टू एन क्रॉस एन. ए बी रिलेटेड टू सी डी इफ एन ओनली इफ ए डी इज इक्वल्स टू बी सी. रिलेशन काय, ए बी रिलेटेड टू सी डी इफ एन ओनली इफ ए डी इज इक्वल्स टू बी सी. शो दॅट आर इज एन इक्वेलन्स रिलेशन. We have given this set n cross n having order pair of the type a b where a b belongs to natural numbers, and we have given the relation where a b order pair a b c d belongs to set of n cross n, and relation is a b related to c d if and only if a d is equals to b c. So first of all reflexive, म्हणजे प्रत्येक order pair ही स्वतःशी इक्वलंट आहे का, म्हणजे ए ए रिलेटेड टू ए आहे का. माहिती का असतं ए डी ना, म्हणजे यांचा आणि यांचा प्रॉडक्ट आणि या दोघांचं प्रॉडक्ट माहितीच आहे. इथनं काय लिहू शकतो आपण, ए इंटू ए इज इक्वल्स टू ए इंटू ए. दोघं साईड का असणार आहेत, इक्वल असणार आहे, म्हणजे एव्हरी ऑर्डर पेअर इज रिलेटेड टू इट सेल. म्हणजेच काय, सॉरी आय हॅव मिस्टेकन, इथे ए बी घ्यावं लागेल, ही ऑर्डर पेअर घ्यावी लागेल, कारण की एन क्रॉस एनचा एलिमेंट कोणता ह्या टाईपचा आहे ना.
ए बी घेतला तर आपल्याला तो कशा बरोबर ए बी बरोबरच रिलेटेड दाखवावा लागेल. म्हणजे इफ अँड ओनली इफ ए बी म्हणजे पहिल्या याचा पहिला एलिमेंट याचा लास्ट एलिमेंट म्हणजे ए बी चा प्रॉडक्ट कशा बरोबर आला पाहिजे ए बी बरोबर तो असणार आहे म्हणून आर इज अँड इक्वलन्स सॉरी रिफ्लेक्सिव्ह रिलेशन. नाउ सिमेट्रिक इज सपोज ए बी रिलेटेड टू सी डी देन वी हॅव टू शो सी डी इज रिलेटेड टू ए बी. याच्यावर कसं लिहू शकतो ए डी इज इक्वल टू बी सी. याच्यावर कसं लिहू शकतो सी बी इज इक्वल टू डी ए. म्हणजेच काय इथे सी हा काय इथे बी असणार आहे इथे कोण असणार आहे डी असणार आहे इथे कोण असणार आहे ए असणार आहे. म्हणजे ए बी रिलेटेड टू सी डी होतं तर सी डी रिलेटेड टू काय आलंय ए बी आलंय. म्हणजे काय आर इज अन सिमेट्रिक रिलेशन. नाऊ वी हॅव टू शो आर इज अन ट्रान्झिटिव्ह रिलेशन. सपोज ए बी रिलेटेड टू सी डी अँड सी डी रिलेटेड टू ई एफ. फ्रॉम दिस वी कॅन राईट ए डी इज इक्वल टू बी सी. फ्रॉम दिस वी कॅन राईट सी एफ इज इक्वल टू डी ई. So what we can do if we suppose we send this b to the denominator and send this d to the this side. So we get from this we get ab upon cd and cd upon ef. Cd upon cd is equals to e upon f. ab cd ef belongs to natural numbers are non zero. वी शोज बघा इथे सी डी आणि इथे सी डी आले म्हणजे ए बी इज इक्वल टू व्हॉट वी गेट ए बी इज इक्वल टू ई एफ. आफ्टर इक्वेटिंग ए एफ इज इक्वल टू बी ई ए एफ इज इक्वल टू बी इन टू ई. हेन्स ए बी रिलेटेड टू ई एफ. याच्यावर कसं लिहू शकतो ए ई रिलेटेड टू एरस कसं लिहू शकतो आपण एफ ई बी. म्हणजेच काय ए बी रिलेटेड टू ई एफ. सो दिस इज दी ट्रान्झिटिव्हिटी. दॅट मीन्स वी हॅव कन्सिडर ए बी रिलेटेड टू सी डी अँड सी डी रिलेटेड टू ई एफ अँड वी हॅव टू शो ए बी इज रिलेटेड टू ई एफ. दॅट इज वॉट वी हॅव शोन हिअर. सो आर इज ट्रान्झिटिव्ह अँड हेन्स आर इज अन इक्विव्हॅलन्स रिलेशन. दॅट्स ऑल फॉर नाऊ. रिमेनिंग पार्ट we will take in next lecture. Thank you.